असं मॅरिनेट करून मी चिकन ठेवलेलं अर्धा तास। त्याच्यानंतर हे कच्चं शिंगाडा आहे, अंडी आहेत, इथे कॉर्न घेतलेला आहे, हे तुरईच्या शेंगा, हे वटाणे आणि हे बटाटे। बघा फ्रेंड्स, काय मस्त वाटतंय आणि सगळं मस्त शिजलेलं आहे। हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी जयश्री कराडकर आपल्या YouTube चॅनल वर तुमचं मनापासून स्वागत करते। आमच्या मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे। आणि आमचं नाव आहे मना, तर मनापासून आम्ही तुमचं स्वागत करतो। आणि आम्ही 31st सेलिब्रेट करायला आलेलो आहोत सांता क्रूजला माझ्या सासू सासऱ्यांसोबत। आज मी पोपटी बनवणार आहे। आता आपल्याला चिकन पोपटी बनवायचे, सो अण्णा आणि काकी सुद्धा माझ्यासोबत बसलेले आणि आम्ही आज काकी आणि मी आम्ही दोघी मिळून चिकन पोपटी बनवणार आहे। तर त्याच्यासाठी आम्ही साहित्य बघा काय काय घेतलंय। हा बांबुर्ड्याचा पाला आता असा थोडासा झालेला आहे, दुपारी फ्रेश होता तर मस्त दिसत होता आणि मस्त मिंटचा ह्याला सुगंध येतोय। मी चिकन अर्धा एक तास झालं मॅरिनेट करून ठेवले। ह्याच्यामध्ये मी दही टाकले, अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, परत चिकन मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद आणि गरम मसाला थोडासा मी टाकलेला आहे। असं मॅरिनेट करून मी चिकन ठेवलेलं अर्धा तास। त्याच्यानंतर हे कच्चं शिंगाडा आहे, अंडी आहेत, इथे कॉर्न घेतलेला आहे, हे तुरईच्या शेंगा, हे वटाणे आणि हे बटाटे आणि इथे मी चवीपुरतं जाडं मीठ वापरणार आहे, ना की मी आपलं साधं मीठ, जाडं मीठ थोडंसं वापरे। ह्याच्यात मी साधं मीठ टाकलेलं आहे। आणि आता हा पाला मी घेऊन टाकणार आहे। अण्णा मला काढून देतात पाला, हे बघा। ह्याचा एक लेअर आपल्याला करायचंय कुकर मध्ये आणि आम्ही कुकर मधलं चिकन पोपटी बनवतोय बरं का फ्रेंड्स। हा एक लेअर झालेला आहे। आता काकी तुरईच्या शेंगा टाका। थोडंसं मीठ टाकून घेते वरतून, थोडंसंच टाकायचं आपल्याला। आता हे पण टाका काकी वटाणे। कसं मस्त बघा सासू सुना मिळून पोपटी, चिकन पोपटी बनवतोय, मज्जा येते। फ्रेंड्स, फॅमिलीमध्ये तुम्ही सुद्धा सासू सुना असाल तर असं काहीतरी एक मस्त वेगळी काहीतरी डिश बनवून खावा मस्त। आणि असे सासऱ्यांना पण असं समोर बसवा, जेणेकरून मज्जा येते। सगळी फॅमिली अशी सोबत असेल तर खूप छान वाटतं। थोडंसं अजून मीठ टाकून घेते आणि आता आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकतोय। आणि हा थोडासा मसाला आहे तो मी थोडासा चिकन वर लावून घेते। आता काकी अंडी ठेवा। जेवढं इथे साहित्य दिसतं ना मी सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। ठेव ना कुठे पण। आता शिंगाडा टाकतायत काकी। आणि वरतून आपण हे कॉर्न ठेवणार आहोत, हे बघा। आणि हे शेवटी आपण बटाट्याचे मी हे काप करून घेतलेले आणि वरतून हे असे बटाटे लावले।
थोडंसं वर कॉर्न आणि बटाटा आहे म्हणून थोडंसं अलगद आपण मीठ टाकूया. आणि आता काकी, माझा हात असा आहे म्हणून काकी आता पाला परत लावतील वर. आणि पाला लावण्याआधी ना आपण थोडंसं चाट मसाला टाकून घेऊया. आता हे बघा, हे असं सगळं झालेलं आहे. पाला आम्ही खूप दुपारी आणलेला म्हणून थोडासा सुकल्यासारखा वाटतोय, पण ठीक आहे, काय हरकत नाही. त्याचा सुगंध जो आहे ऍज इट इज जसाच्या तसा आहे. सो आता बघा अशा पद्धतीचं सगळं झालेलं आहे. सगळं लावून ठेवलंय आणि आता मस्त कुकर बंद करते आणि मी गॅसवर ठेवते. 2 ते 3 शिट्या काढायच्या आहेत बरं का. आणि पोपटी केली आहे म्हणून मी पोपटी ड्रेस घातलाय आणि हा काकींचा वरचा टॉप घातलेला आहे. बारीक गॅसवर सासूबाई बोलतायत बारीक गॅसवर ठेवायचंय, तर आपण त्यांचं ऐकूया. उठा उठा, कुकर आला. हे बघा, गॅसची एकदम बारीक फ्लेम ठेवायची आहे आणि 2 ते 3 शिट्या करायच्या. आणि हा 31st सेलिब्रेट करायला आलेला आहे. सो म्हटलं कृष्णा आलाय तर आम्हाला जाणं गरजेचंच आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत. आणि हा नसतं तरी आम्ही आलोच असतो. माझे सासू सासरे आहेत ना इथे, मग कोणीतरी आलं पाहिजे ना, तर मी आलीच असती. सो फायनली आमची पोपटी झालेली आहे. तो पाला काढा काकी. वाव, मस्त झालंय. पाला साईडला काढा. बागोड्याचा पाला, त्याच्यामुळे खूप छान सुगंध येतोय. आता आधी पाला काढून घेऊया आपण. हो, असंच टाकू. हा, टाका टाका. क्या बात है. मस्त वाटतंय आणि सगळं मस्त शिजलेलं आहे. आधी चिकन तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि चिकन बघा छान असं मॅरिनेट होऊन मसाला पूर्ण आतमध्ये गेलेला आणि छान शिजलंय. खाऊन दाखवते आधी. गरम गरम. टेस्ट मस्तच आहे. जे मॅरिनेट केलेलं त्याचं सगळं टेस्ट येते. कॉर्न मस्त शिजलाय, सगळंच मस्त शिजलेलं आहे. आणि शिंगाडा पण छान शिजलेला आहे. बघा, शिंगाडा टाकलेला तो पण मस्त शिजलाय. हे बघा, शिंगाडा पण खूप मस्त शिजलेला आहे. 31st चा प्लॅन होता आणि त्या पद्धतीने पोपटी झालेली आहे. सो फ्रेंड्स, आता हे बघा आम्ही डिश असे घेतलेले आहेत. अण्णांना मी प्लेट मध्ये दिलेलं आहे का. आणि आता आम्ही मस्त असं सगळं पोपटी खाणार आहोत. ह्याला पोपटी का म्हणतात ते मला पण कळालेलं नाही. कारण पोपट येऊन खातो काय. मी पोपटी ड्रेस घातलाय म्हणून याला पोपटी म्हणतात असं आपण बोलू शकतो आता. आणि आता आम्ही मस्त हे सगळेजण फॅमिली बसून हे खातो, मस्त एन्जॉय करतो. मला पहिला चिकन आणि मग तुम्हाला
तुमच्यासोबत मी पुन्हा एकदा बोलते. आणि फ्रेंड्स 31st ची पार्टी करत असाल तर खूप सांभाळून करा. आणि मी सांगितल्याप्रमाणे 12 वाजता सगळी पार्टी झाल्यावर ज्याच्यावर आपली श्रद्धा असेल त्याला आठवूनच झोपा तुम्ही फ्रेंड्स. खूप छान असतं. नवीन वर्षाची सुरुवात खूप छान होणार आहे. हे बघा फ्रेंड्स, चिकन घेतलेलं आहे मस्त खायला आणि मस्त चिकन शिजलेलं आहे. आणि आता मी मस्त सगळी डिश संपवते. वाजलेले आहेत बरोबर 12. सगळ्यांना नवीन वर्षांच्या खूप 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 शुभेच्छा. हॅपी न्यू इयर. आणि मस्त नवीन वर्ष येऊ तुम्हाला. मस्त छान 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 गोष्टी सुचू दे मनात आणि खूप छान वर्ष जाऊ दे. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आय होप की माझा हा पोपटीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. हॅपी न्यू इयर. हॅपी न्यू इयर. हॅपी न्यू इयर.